आयुष्यामध्ये नवीन व्यक्ती भेटल्यावर आपण त्याच्यावर भरोसा ठेवलाच असेल, पण काही वेळाने आपल्याला समजले की आपण ज्याच्यावर भरोसा ठेवला होता ते हे जग अगदी 10 ते 15 वर्ष आधीच सोडून गेलेले आहे. मग काय कराल? कोण होती ती आजी? भाग 1. पण मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव मराठी हॉरर स्टोरी हे चेंज करून तेजस स्टोरी असं केले आहे, म्हणून जुन्या सबस्क्रायबरनी गोंधळून जाऊ नये. आणि नवीन व्ह्युअर्सला एक रिक्वेस्ट आहे, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एक सबस्क्रिप्शननी मी किती मोटिवेट होतो हे कदाचित मला सांगता येणार नाही. राहुल प्लीज गाडी हळू घे, मी तुला किती वेळ सांगितलेलं आहे, गाडी एवढी फास्ट घेत जाऊ नको. राहुलची पत्नी निमिषा ही त्याला रागवतच बोलली. आज राहुल आणि निमिषा हे आपल्या मित्राच्या बर्थडे पार्टीतून आले होते. राहुल हा एक मोठा डॉक्टर होता, तर निमिषा ही इंजिनियर. पैशांची यांच्याकडे जराही कमी नव्हती. मुंबईच्या रस्त्यावर गाडी अगदी 80 ते 90 या वेगाने चालत होती. इकडे निमिषाची झोपच उडाली. रात्रीचे 11:30 वाजले होते. तेवढ्यात राहुल बोलला की तुला आज एक गंमत दाखवतो. आणि राहुलने नेहमीचा रस्ता न घेता तिथून उजवीकडे आपली गाडी वळवली. अरे राहुल, हा कोणता रस्ता आहे? आपण इथून कधीच गेलेलो नाही आहोत. प्लीज यार, रात्र पण खूप झालेली आहे, अशा वेळेला मस्ती नको. राहुल, रात्र झाल्यामुळे निमिषाचे रागवणे हे साहजिकच होते. अगं चिल यार, टेन्शन नको घेऊ, तुला आज मी एक शॉर्टकट दाखवणार आहे. उद्या जाऊन तू देखील या रस्त्याने ये. आश्चर्याचं म्हणजे तो रस्ता लागताच हा अगदी निर्जीव झाला होता. आजूबाजूला ना कोणती इमारत ना कोणती वस्ती. हे कमी की काय, साधं एक काळं कुत्रं देखील तिकडे नव्हतं. राहुलच्या गाडीने अगदी 100 गाठली होती आणि अचानक जोरात ब्रेक मारला. राहुल यार हळू, तुला बोलले होते ना, असं का करतोयस? तेवढ्यात राहुलने पुढे बोट दाखवलं. अगं ते बघ, रस्त्याला कसे दगड ठेवले आहेत, कदाचित ह्यांनी नो एंट्री केली असेल. राहुल यार नको जाऊस, कदाचित चोरही असतील, त्यांनी असं केलं असेल. अगं चिल यार, नको टेन्शन घेऊ. असं बोलताच राहुल हा चटकन गाडीतून उतरला. तिने ते दगड बाजूला गेले आणि पटकन गाडीत येऊन बसला. निमिषाला काहीच समजत नव्हते. हळूहळू गाडी ही नेहमीसारखा वेग घेऊ लागली. निमिषाला आश्चर्य या गोष्टीचे वाटत होते की मुंबई असून देखील हे खेडेगावसारखे वाटत होते. आजूबाजूला ना कोणती वस्ती ना कोणतं मनुष्य. राहुल यार, आपण खाली फुकट आलो इथून, तुझा शॉर्टकट चांगलाच एक दिवशी भारी पडेल. निमिषाचं हे बोलणं चालूच होतं आणि त्याच वेळेला आवाज आला. अरे बापरे, आता हेच बाकी होतं. राहुल यार, टायरही पंक्चर झाला, तुला बोलले होते ना इथून नको आणू. निमिषाही रागवतच राहुलला बोलली. अगं हो यार, झाली चुकी माझ्याकडनं, बस आता तू गाडीत शांत बस. राहुल हा निमिषाला थोडा दम देतच बोलला. गाडी बाजूला लावली आणि राहुल खाली उतरला. राहुल आपल्या पुढच्या टायर्सला बघायला लागला आणि चटकन त्याने आपल्या मागच्या टायर्सला देखील बघितले. अगं निमिषा, टायर तर पंक्चर नाही झालेत, मग आवाज कोणता होता? काय? हे प्रश्न ऐकताच निमिषा गाडी खाली उतरली आणि त्या क्षणी झाडातून जोरदार फांदी ही निमिषाच्या डोक्याला लागली. निमिषा, अगं बरी आहेस ना? इकडे बघ. राहुल हा घाबरतच बोलत होता. अगं निमिषा यार, इकडे बघ जरा. अगं रे यार, मी बरी आहे, नको काळजी करूस, आहे मी बरी. निमिषा खरं सांग, हे बघ आता इथे सूज देखील येईल. निमिषा प्लीज खरं सांग. राहुल खरंच मी बरी आहे, बस गाडीमध्ये. निमिषाचे एवढे बोलणं झालेच होते. तेवढ्यात मागून आवाज आला. या मेल्यांना बोलली होते की झाडाची फांदी तोडून घे, पण यांनी काय ऐकलं नाही. बघा एवढा गोड पोरीला कसं आता सहन करावं लागलं. राहुल आणि निमिषाची नजर मागे गेली. साधारण एक 70 ते 80 वर्षाची आजी ही त्यांच्याकडे हळूहळू करून चालत येत होती. तिच्या तोंडावर एक वेगळाच राग होता. ती पूर्णपणे वाकली होती. तिचा हात हा कमरेवर होता.
काय रे पोरांनो, इथे कसं काय? आणि या मुलीला लागलं वाटतं. त्या आजीने प्रश्न विचारला. अहो नाही आजी, मी बरी आहे, मी जाईल. निमिषा घाबरतच बोलली आणि राहुलला बोलली, राहुल चल बस. अरे काय बस, हे बघ रक्त व्हायला लागले. ती आजी राहुल आणि निमिषाला बोलली, निमिषा इकडे बघ. आणि राहुलला देखील आश्चर्य वाटले, कारण की निमिषाच्या चेहऱ्यावरनं एकदा रक्त येत होते. हळूहळू का होना, पण हे काही वेळातच वेग धरेल, राहुलला अशी शंका होती. राहुलने न कळतच लवकरच दरवाजा उघडला. गाडीमध्ये तो फर्स्ट एड बॉक्स शोधू लागला, पण दुर्दैवाने त्यांच्याकडे तसं काही नव्हतं. अरे पोरा, नको काळजी करू, हे बघ मागेच माझी वस्ती आहे, चल मी तिला तिथे घेऊन जाते. राहुलची नजर ही मागे गेली तर तिथे 8 ते 9 घरं होते. तसंच राहुलही बोलला, निमिषा आपण यांच्या घरी जाऊ आणि तुझ्यावर मलमपट्टी करू आणि लवकरच निघू. राहुल यार नको बोलली ना, चल इकडून. निमिषा रागातच बोलली, अरे पोरी ऐकून घे नवऱ्याचं, बाबा ऐक त्याचं, चल नाहीतर उगाच जीवावर यायचं. आणि तिने त्याचा हात घटकन पकडून निमिषाला घेऊन जाऊ लागली. राहुलचाही त्यात होकार होता. हळूहळू ती त्या वस्तीजवळ येऊ लागली तर त्यांनी असे पाहिले की इकडे 7 घरं होते. पुढेच एक चांगला बगीचा होता, बाजूलाच एक मोठं आंब्याचं झाड. असे वाटत होते की ही मुंबई नसून साक्षात कोकण आहे. रामू, ए रामू इकडे ये रे जरा, ही आजी जोरातच बोलली. पण आत घरामध्ये कोणीच नव्हते. कदाचित झोपला असेल मेला. असं बोलताच आजी घराच्या आत गेली. पोरांनो या की या, या ताईवर मलमपट्टी करते. आजीने असे बोलले. तुम्ही बसा ना, बसा इकडे. आजी ही मायाळू होती असे वाटत होते. आजीने दोघांना बसायला लावले. मी येते हा, मी आतमधून येते. आजी ही आतमध्ये गेली. इकडे राहुल आणि निमिषा हे घर बघण्यात आता व्यस्त होते. वाव, असं वाटतं आपण जुन्या काळात आलेलो आहोत. मला तर वाटतं आपण गावातच आलेलो आहोत अशी फिलिंग झाली. राहुल निमिषाला जरा हास्य देतच बोलला, राहुल प्लीज यार लवकर चल इकडून, मला नाही कम्फर्टेबल वाटत इथे. निमिषा राहुलकडे चिडतच बोलली. हे वाक्य निमिषाच्या तोंडातून पडलेच होते आणि आतून आवाज आला, ए पोरी थांब जरा, आता तुला बरी करते बघ. ही आजी हळदीचा लेप घेऊन बाहेर येत होती. बघू तोंड कर इकडे, कुठं लागलंय. आजीने असं बोलताच मोठाचा मोठा हळदीचा लेप हा निमिषाच्या चेहऱ्यावर लावला. अहो आजी नको असं काय, राहुल चल आपण इथून निघून जाऊ. अरे पोरी थांब की, ती आजी जरा प्रेमानेच बोलली. तेवढ्यात राहुल पण बोलला, अहो आजी बस झालं, आता आम्हाला जायला हवं. हे वाक्य राहुलच्या तोंडातून पडलेच होते आणि त्या क्षणी ती आजी बोलली, बाळा एक काम कर, इथं पुढेच मेडिकल आहे, तिथून औषध आण, आपण हिला लाव, हिलाही बरं वाटेल. राहुललाही ती आयडिया पटली. राहुल उठतच बोलला, हो तसंच करतो, आत्ताच जाऊन मी औषधं आणतो. ए नाही हा राहुल, कुठेही जायचं नाही, चल मीही येते, तसे मला आता इथे थांबण्याची इच्छा नाही. अरे पोरी फक्त 2च मिनिटाच्या अंतरावर मेडिकल आहे, तो जाऊन येईल, पर तुला अजून चांगल्या आणि व्यवस्थित पद्धतीने मलमपट्टी करेल आणि मग जा. हे वाक्य राहुलला पटले. राहुल निमिषाच्या हातात हात घेऊन बोलला, निमिषा फक्त 5च मिनिटात मी येतो, जा अगदी बिंदास जा बघ आणि ये, मी हिची काळजी घेईल. निमिषाच्या डोक्यावर हात फिरवतच ती आजी बोलली, आजी काळजी घ्या, मी आलोच हा. राहुलने आपली गाडी चालू केली आणि त्या क्षणी तो तिथून निघून गेला. 5 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाले, 15 मिनिटं झाले, आता अर्धा तास झाला, पण मेडिकल इथे आसपास कुठेच दिसत नव्हतं. आणि शेवटी एक मेडिकल दिसलं. राहुलने तिथून काही मेडिसिन्स घेतल्या आणि तो पुन्हा यायला निघाला. आजीने चांगलाच खेळ केला. 5 मिनिटं सांगून अर्धा तासाचा रस्ता दाखवला. आजी पण ना, थांब निमिषाला कॉल लावतो.
राहुलने निमिषाला कॉल लावला, पण अनरिचेबल दाखवत होता. कदाचित आतमध्ये रेंज नसेल. राहुलने स्वतःचीच समजूत काढली. राहुल नेहमीप्रमाणेच 100 ते 120च्या स्पीडने गाडी चालवू लागला आणि काही वेळाने तो त्याच जागी आला जिथे तो निमिषाला ठेवून गेला होता. राहुलने गाडी रस्त्यावरच लावली आणि ते हातातल्या मेडिसिन्स घेऊन हा पुढे चालू लागला. पण त्याला तिथे काहीच दिसत नव्हते. जिथे मगाशी लांबूनच ते वस्ती दिसत होते, आता तिथे पूर्ण अंधार वाटत होता. राहुलने आपली मोबाईलची टॉर्च काढली. हळूहळू करून तो त्या वस्त्यांच्या जवळ जाऊ लागला आणि राहुलने असे बघितले की ज्या ठिकाणी ते मगाशी आंब्याचे झाड होते, यावेळेला तिथे फक्त मातीच माती आहे. जिथे मगाशी एक बगीचा वाटत होता, अगदी आता तो जळून खाक झालेला आहे असं वाटत होतं. राहुल हा वस्तीच्या जवळ पोचला आणि त्याने जोरजोरात दार ठोठावले. निमिषा, दार उघड, मी आलोय. राहुल हा जरा घाबरतच बोलला, पण आतून काही ऐकू आलं नाही. म्हणून परत राहुलने दार ठोठावले. निमिषा, दार उघड. पण आतून कोणत्याच प्रकारचा आवाज येत नव्हता. आजी, ऐकताय का तुम्ही? दार उघडा, मी आलोय. साधारण काही काळ राहुल असंच बोलत राहिला आणि नंतर राहुल हा चिंतेत आला आणि दार हा तोडू लागला. तिने आजूबाजूच्या सर्व वस्तींमध्ये असा प्रयत्न केला, पण कोणाचेच दार उघडत नव्हते. शेवटी तो पुन्हा तिकडे आला आणि तो रडू लागला. तो जोरात मोठमोठ्याने दार हा तोडायचा प्रयत्न करू लागला, पण दार काही तुटत नव्हते. आणि आतमधून त्या क्षणी एक आवाज आला, राहुल, मला वाचव. हा आवाज ऐकताच राहुल हा खोळंबला. निमिषा, निमिषा, काय झालं तुला? निमिषा. पण आतमधून आता कोणताच प्रतिसाद येत नव्हता. राहुल रडू लागला, जोरजोरात दार तोडण्याचा प्रयत्न करू लागला, पण राहुलची ही शक्ती केवळ व्यर्थच होती. राहुल पळत गाडीजवळ आला. तिने आपला फोन हा हातात घेतला तर तिथे सिग्नल नव्हते. राहुल जोरजोरात रडायला लागला आणि मागून आवाज आला, अरे पोरा, अरे मूर्ख आहेस का रे तू? इथे कशाला आलायस? निघ इकडून. साधारण एक 40 ते 50 वर्षाचा व्यक्ती हा राहुलला बोलत होता. अहो काका, या घरामध्ये माझी बायको गेली होती आणि शेवटचा आवाज तिचा येताच तिचा आता काहीच प्रतिसाद नाहीये. तिच्यावर एक आजी देखील होती. अरे काही याडाबिडा झाला का काय तू? जा, जमत नसेल तर एवढी घेतो कशाला? अहो काका, खरं सांगतोय. राहुलच्या तोंडातून वाक्य पडलेच होते. तसेच पुढचे ते व्यक्ती बोलले, बाबा जा इथून, नको थांबू इकडे. आणि मी तिथे दगडं लावलेली, ती कशा पायला काढलीस? तसा राहुल बोलला, अहो काका, इथे आतमध्ये माझ्या बायकोला एका आजीने नेलं आहे आणि आता ती दार नाही उघडत आहे. आजी? कोण आजी? तसं राहुलने वर्णन करून सांगितले. त्यावेळेला त्या काकांनी जे सांगितले ते ऐकताच राहुलची पायाखालची जमीन सरकली. ते काका बोलले की ती दुसरी तिसरी कोणी नसून सखू आजी आहे आणि तिचं 15 वर्ष आधीच निधन झालं आहे. अहो काका, असं काय बोलतायत? बाळा, मी खरं बोलतोय. त्या काकांच्या आवाजामध्ये स्पष्ट आणि खरेपर्यंत जाणवत होता. राहुललाही ते वाक्य पटले, कारण की मगाचा ते बगीचा एवढ्या लवकर जळून खाक होणं शक्य नव्हतं आणि ते आंब्याचं झाड तेही नाही. काका, म्हणजे ती आजी भूत होती? राहुलने आश्चर्य करूनच ते प्रश्न विचारला. बाळा, हो, ती एक भूत आहे. तिची आत्मा साधारण 15 वर्षापासून इथेच भटकत आहे. काका, मग मी माझ्या बायकोला कसं वाचवू? बाळा, हे तर मला माहित नाही, पण मी तुला एवढं सांगू शकतो की आजीचं आडनाव आणि त्या आडनावावरनं तू तिच्या मुलीला शोध.
कारण की ह्या जगामध्ये तिची मुलगीच एक होती. का नेला असेल त्या आजीने निमिषाला आपल्यावर? काय असेल त्या घराचं आणि आजीचं रहस्य? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राहुल आपल्या पत्नीला निमिषाला वाचवणार की नाही? आणि तिची मदत त्या आजीची मुलगी कशी काय करेल? हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर आवर्जून पहा कोण होती ती आजी भाग 2. मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील भागामध्ये.